खुसखुशीत आणि खमंग धपाटी तर सर्वांनाच आवडतात. तर पारंपरिक पद्धतीने रेसिपी चालत आलेली आहे. तर पहिली लोकं खूप धपाटी बनवून खायची. तर खूप छान लागतात धपाटी, खमंग, चविष्ट आणि खाण्यासाठी पौष्टिक आहेत. तर वेगवेगळ्या पद्धतीने धपाटी बनवली जातात. तर मी याआधी भरपूर अशा धपाट्याच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर आज मी बनवणार आहे दुधी भोपळ्यापासून धपाटी. तर दुधी भोपळ्याचा वापर करून धपाटी बनवणार आहे. खूप छान टेस्टी आणि खमंग अशी धपाटी आज आपण बघणार आहोत. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, सीमाज बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर दुधी भोपळ्याची धपाटी बनवण्यासाठी काय साहित्य लागतं ते बघूया. तर इथे सर्व साहित्य घेतलेलं आहे. तर हा आहे दुधी भोपळा. तर दुधी भोपळा आपल्याला कोवळा बघूनच घ्यायचा आहे. तर जरा थोडासा निबर असला तरी चालेल, पण जास्तीत जास्त कोवळाच भोपळा आपल्याला हवा आहे. तर इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, एक मोठा डबा भरून, आणि 1 वाटी बेसन आणि 1 वाटी गव्हाचं पीठ. तर इथे कोथिंबीर थोडीशी घेतलेली आहे आणि भरपूर अशा हिरव्या मिरच्या आणि लसूण पण भरपूर घेतलेला आहे आणि अख्खे धने आणि जिरे घेतलेले आहेत आणि तीळ घेतलेले आहेत. तर एवढं साहित्य आपल्याला धपाटे बनवण्यासाठी लागणार आहे. तर पहिल्यांदा आपण भोपळ्याची साल काढून घेऊया. भोपळा जर कोवळा असेल तर त्याची साल काढू नका. तसाच तुम्ही भोपळा स्वच्छ धुवून किसून घ्या. तर इथे थोडा माझा भोपळा कोवळा आहे आणि थोडा निबर आहे, म्हणून याची साल मी काढत आहे. तर अशा प्रकारे आपण साल काढून थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवूया, म्हणजे तो भोपळा काळा पडणार नाही. तर आता साल काढून झालेली आहे, पाण्यामध्ये ठेवून देऊया. तर तोपर्यंत आपण इकडे मिरचीची पेस्ट बनवूया धपाट्यासाठी. तर हिरव्या मिरच्या मी भरपूर घेतलेल्या आहेत आणि लसूण पण भरपूर घेतलेला आहे. तर धपाट्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरचीचा भरपूर वापर करा. आता घालूया आपण धने आणि जिरे. तर याची पेस्ट करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपण पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर आता ही बाजूला ठेवून देऊया. तर आता पहिल्यांदा आपण भोपळा किसून घेणार आहोत. तर भोपळा माझा थोडासा निब्बर आहे आणि थोडासा कोवळा आहे. तर त्याची साल काढून मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपण आता किसून घेऊया भोपळा. तर खूप छान टेस्टी आणि पौष्टिक लागतात भोपळ्याची धपाटे. तर अशा प्रकारे आपण इथे सर्व भोपळ्याचा किस करून घेतलेला आहे. तर यामध्ये आता आपण सर्व साहित्य घालूया. पहिल्यांदा घातलेलं आहे ज्वारीचं पीठ, नंतर घातलेलं आहे बेसन आणि गव्हाचं पीठ. तर बेसन आणि गव्हाचं पीठ समप्रमाणात घ्यायचं आणि ज्वारीचं पीठ जास्त घ्यायचं दोन्ही पिठापेक्षा. तर इथे हळद घातलेली आहे 1 चमचा, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि पांढरे तीळ घालूया. तर तिळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, पण मी भरपूर तीळ वापरत आहे इथे. नंतर पण आपण धपाटे थापताना तीळ लावणार आहोत. तर इथे 1 चमचा भरून ओवा चुरून घालायचा आहे आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर इथे सर्व आपण मसाले ॲड केलेले आहेत. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. जी मिरचीची पेस्ट बनवलेली होती ती नंतर घालणार आहोत. तर पहिल्यांदा आपण हे सर्व पीठ मिक्स करून घेऊया. तर पाणी जास्त घालायचं नाही, पाणी थोडंसंच घाला, कारण की भोपळा किसून घातलेला आहे. पाणी सुटतं भोपळ्याला, म्हणून तो ओलसर होईल पीठ पूर्णपणे. तर बघतच आपल्याला हे पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. तर थोडंसं मी पीठ मळून घेतलेलं आहे पाणी घालून. तर आता घालूया आपण मिरचीची पेस्ट. तर शेवटी मी मिरचीची पेस्ट घालत आहे, कारण की हिरवागार असा कलर येतो, तसा तसा राहतो धपाट्याचा कलर, म्हणून मी शेवटी घालत आहे मिरचीची पेस्ट, कारण की कोथिंबीर आणि मिरची घातल्यामुळे कलर हिरवागार राहतो. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून आपण पुन्हा एकदा हे सर्व एकजीव करून मळून घेऊया. तर पाणी जास्त घालायचं नाही, नाहीतर पीठ पातळ झालं की धपाटे थापता येणार नाहीत. तर अशा प्रकारे आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी नंतर मिरचीची पेस्ट घातलेली आहे. किती छान असा कलर आलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर ज्वारीचं पीठ धपाट्यामध्ये जास्त वापरलं जातं आणि गव्हाचं आणि बेसनचं दोन्ही प्रमाण एक घ्या. आता थोडंसं तेल लावून आपण एकजीव पीठ करून पुन्हा एकदा मळून घेऊया आणि दुसऱ्या भांड्यामध्ये आपण आता हे पीठ काढून घेऊया.
तर आपल्याला हे पीठ भिजत ठेवायचं नाही, लगेचच धपाटे करायला घ्यायचं आहे. तर पीठ मळून तयार आहे. तर आता आपण धपाटी बनवायला सुरुवात करूया. तर इथे आपलं सर्व तयार झालेलं आहे पीठ धपाटे थापण्यासाठी. तर इथे पोळपट घेतलेलं आहे. तर एक सुती कापड घ्यायचं आहे. तर आपल्याला सुती कापडच लागणार आहे धपाटी थापण्यासाठी. तर आता इथे पाणी थोडंसं घेतलेलं आहे. पाण्यामध्ये आपण कापड बुडवून भिजवून घेऊया. तर धपाटी थापण्यासाठी आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. तर आता हे कापड ओलं करून घेतलेलं आहे. तर आता हे कापड छान असं पसरवून घेऊया आणि नंतर अजून थोडंसं पाणी लावून घेऊया कापडाला, म्हणजे धपाटे छान थापता येतात. तर कापड पूर्ण ओलं पाहिजे. तर आता आपण धपाटे बनवण्यासाठी सुरुवात करूया. तर थोडासा गोळा घ्यायचा आहे, एकजीव करून घेऊया. तर जेवढी तुम्हाला पातळ थापायची आहे धपाटे, तेवढी तुम्ही पातळ धपाटे थापू शकता. तर साईज मोठी छोटी बनवू शकता. तर अशा प्रकारे मी इथे मीडियम साईजची धपाटी पातळ अशी थापत आहे. जेवढी पातळ थापता येईल तेवढी धपाटी छान लागतात चवीला आणि छान भाजली जातात. तर अशा प्रकारे थोडा थोडा पाण्याचा हात लावून थापून घ्यायची आहे धपाटी. जास्त पाणी लावायचं नाही. जर गरज वाटली तरच पाण्याचा हात लावून धपाटी थापून घ्यायची आहेत. तर इथे आपलं धपाटं छान असं थापून झालेलं आहे. गोल मस्त असं थापलेलं आहे. तर मीडियम साईजचं धपाटं आपलं तयार आहे. तर वरतून आता आपण तीळ लावूया. तर पहिल्यांदा मी पीठ मळते वेळी पण तीळ वापरलेले होते. तर आताही मी धपाटी थापल्यानंतर तीळ लावत आहे. जर तुम्हाला आवडत असतील तर वरतून तुम्ही तीळ लावू शकता. तर अशा प्रकारे आपण तीळ पसरवून घेऊया आणि थापून घेऊया आणि 3 ते 4 किंवा 5 अशी होल करून घ्यायची आहे. तर इथे मी लोखंडी तवा वापरलेला आहे. तर तेल घालूया आणि आता हे धपाटं छान भाजून घेऊया. तर वरतून असं पाणी लावायचं आहे व कापड काढून घ्यायचं आहे. पाणी लावलं तरच कापड आपलं अलगद असं निघेल. तर तेल सोडूया आता वरतून. तर लोखंडी तवा वापरल्यामुळे खूप छान खमंग अशी भाजली जातात धपाटी आणि चवीला पण टेस्टी लागतात. तर दोन्ही बाजूंनी आपण तेल लावून घ्यायचं आहे आणि खरपूस अशी धपाटी भाजून घ्यायची आहेत. तर कलर पण किती छान आलेला आहे बघू शकता धपाट्याचा. तर आता हे धपाटं छान भाजलेलं आहे. आता काढून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपण दुसरंही धपाटं थापून घेतलेलं आहे. आता हेही भाजून घेऊया. तर मी सर्व एकाच साईजची धपाटी थापलेली आहेत. मस्त अशी बनतात कारण की पीठ छान भिजलेलं आहे आणि मळलेलं पण आहे. पीठ मळल्या लगेचच आपल्याला धपाटी बनवायची आहेत. ही टीप लक्षात घ्या. पीठ जर जास्त वेळ ठेवलं तर ते पातळ होईल आणि धपाटी छान बनणार नाहीत आणि थापताही येणार नाहीत. तर अशा प्रकारे इथे आपली धपाटी छान अशी भाजून झालेली आहेत. तर आता काढून घेऊया. तर मस्त अशी लुसलुशीत धपाटी आपली दुधी भोपळ्याची तयार आहेत. तर आता सर्व करूया आपण. तर बघू शकता किती मस्त दिसत आहेत दुधी भोपळ्याची धपाटे. खूप छान आणि टेस्टी लागतात. ओटाने खाईल अशी ही धपाटी बनलेली आहेत. तर सोबत आपण दही ठेवूया. तुम्ही दही, लोणचं किंवा टोमॅटो केचपबरोबर धपाटी खाऊ शकता किंवा असंही नुसतं धपाटं खाल्लं तरीही छान लागतं. तर अशा प्रकारे इथे आज मी दुधी भोपळ्याची धपाटी बनवलेली आहेत. खमंग, मऊ, लुसलुशीत. तर तुम्हाला कशी वाटली? जर माझी धपाट्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्हीही नक्की ट्राय करा. तर याआधी मी भरपूर अशी धपाटी बनवलेली आहेत. शेपूची धपाटी, कोथिंबीर घालून केलेली धपाटी किंवा साधी धपाटी आणि मेथीची भाजी घालून ही धपाटी बनवलेली आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर अशा पद्धतीने इथे आपली मस्त लुसलुशीत खमंग धपाटी तयार आहेत. जर रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूला जे बेल आयकन आहे ते प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय बाय.